मिगेल माई आजी घरंतो ना तशी दावनो मक्का करकरना मायनेवचे भितरी फ्रेंड्स आलोटो मायनेवचे भितरी फ्रेंड्स आलोटो मोजू मस्ती हाव करका कसं नाजी माय घरात ना म्हणो भारी खुशी रस तुगल माय ना म्हण ऐकून माके खुशी दल गो गायना हो सुरेख होनी मिगेल खुशी तू आईल मक कळलेले ना पळे यो बैस आज हावे आपी सरज गल्ला ಒಟ್ಟು बैस नुळ्ळया या म्हणो तू फोन केलेल तेदना खई सुनमाय असते की म्हणो भिऊ नईल गो हावा तू माय ना म्हण सांगून पद सांगताना मक भारी खुशी दल गो पळे मिगेल माई घरात ना म्हणो तुक खुशी दल रे आणि मक कितली खुशी दव का म्हण तुंची सांग ते तशी नाही गो गायना पैरी हावनी मिगेल माई चिक्के सान मटरी जटापट्टी कोण घेत असताना सुनमाई आईली तिक्का मी लढाई करताना मध्ये उलच मळारी भारी खुशी नव्हे तशी दावनो मिगेल मांगे लगी कसकस की उलायता हाव खई पुणे हंगाईल तेदना मिगेल मांगेल वैरी तुगला सांगत पळे त्या पुरा विषय सांगते सूर केली मिगेल माईंक ಗೊತ್ತಿಲ್ಲವೆ ಸುನ್ಮೈಲ್ ಖಬ್ಬರ ಕಶಿ ती म्हणो तशी दावनो माईंची केची सुरे कैल पळे आता सांगतीन कसन मळ म्हणो चिकेची भिवैले ಕೂಡ್ಲೆ ಸುನ್ಮೈ ಜುರ್ಲಿ ಪಳೆ ತಶಿ दावनो मक हंगेव चक्किಗೆ ಭೈನ್ ಕೆಲ್ಗೋ हो अशी ಪುರದಲ್ಲ ಗೋ ಮಕ್ಕ ಗೊತ್ತು ನಾಗೋ ಸಾರಿ ಗೋ ಐತೆ मिगेल माईंची परव दावनो हा सारी निमगितगो अयो तुगल माईंची परव दावनो तू कसले गो सारी निमगिता तुगल माईंक तुगल पशी पुढ हाव पळला नाही गो ती चिके तशीत नव्हे वै मिगेल माईंक कोणे लढाई करतसत म्हण कळला पुर ನಂದಲ್ಲಿಡ್ಲಿ ನಂದಗೋಪಾಲ म्हणो मदेरी गुणसोडता थी तंगल दोग्गाल मध्ये लढाई पळोच म्हणरी तंकिक नमने खुशी आबा कसं कोच्ची सांग ते एक बुद्धी सोडलरी माई भारी चांग मनीष गो आणि तिके खाऊचा अशी चढ दलर तंगल ग्राचार की कसंकी तंका खाऊचा अशे मक रंदप कोच म्हण नज्ज गो नज्ज म्हणरी तशावर रंदप करत गो आणि त्यांनी काही करतावे रंदप कोच पुरा हावांची दलरी तितलं म्हणून इंटरेस्ट असना इत्या म्हणरी आपिसादकुनो काम कोरनो पुरो दाव नसता घरा येईल कुडले रंदप करका म्हणरी एक नमने बेजारो मना किरकिर गो प्रति एक काम कोरून घेऊ का नव्हे तशी दावनो कंच सुलभ की त्यांची कोण सोडता ते तंक एक नमने कोप मिजेरी तशी दावनो मिगेल वे त्यांनी उलयतत नव्हे दुसरी सुनान मायंक चिके चंद कोण पळून घेतले रे चिके पोट जाळेत तंका तशी दावनो तंगल मध्ये तू लढे कोण गलच म्हणरी भारी खुशी गो त्या सोडलरी मिगेल माईस पळे भारी चांग मनीष गो यो पुरा गರಂತು हे पुरा सिलेंच गो मिगेल माईस पळे केलो पंत मक्का पट्टंदलेल दुवे पशी चढकोन पळून घेतती केलो पंत चिके कोपतती आम्यास पळे काही पुणी लढाई मान घेतती तशी गड भितरी राज दावून सोडतती तशी दावनो सुनमाई एक आमगे ते कसने करू दायना तू काय बेजार कोण घे नगो हा त्या विसरली शीची हंगेतन त्या प्रौढगा सैल नव्हे तशी दावून तुला सांगले बेजार कोर नका ना बा बेजार कसं लेक मिगेल माई कसं म्हण मग गोतच नव्हे मग कसं गोतस वे आपिसा गेलेल तेदना मिगेल चलडू अंकेक चंद कोण पळून घेतती ताई एक मग समाधानो कसने असो चलडूवा एक चंद कोण पळून घेतात नव्हे तशी दावून हाव हुसकुसोण आपिसा वत्त गो वै गो कसने म्हण घरान तू माय माव असलेरी घरान एक नमने आधारशी नव्हे मक्के तशीची केलो पंता माय माव घरा नामणारी एक नमने खुशी दत्ता दल्लरी एक दिस वत्तरी त्यांनी केद नेत बा म्हण दिसता मग रंदप कोच्चे याना म्हण नाही गो पुरा रंदप करू येता त्याला ते कसं म्हणू गोत ना माय नाही का मसला हद गलरी मग एक नमने समाधान कसं करचे आज त्यांनी फाय आम्ही आमकाई फाई पाय दत नव्हे तर नाम्मी अशी करता की कसं की गो असं त्या प्रौलन मुग्धूच विषय नाही आणि हा तू कापेल कसं लेक मिळारी आजी माई नांती तशी जाऊन हाव आपिसर जगल गो एक दिवसारा म्हणतो घरान तशी म्हणून हाव तू तुळशी प्रमेळ नशी मस्त दिवस दल नाही गो अशी एक उलया म्हणून आपेल गो वै वे हा मक बारी खुशी दल गो तुळशी त्यानी केनी तीने चरडा नित्कोरा नेव का नाही गो हंगा आपण हाडी चरडा खंगा नित्कोरा येत म्हण सांगले ती खावे आजी तुळशीदासक अंगडी वच काम नाखई ताई कसे की तन्नी नांत के बवोनरनी तशी दावनु तन्नी घरांतू असतती चरडा नित्कोरा नेत का म्हणली इतले वेल दलरी पत्त ना बा
100 वर्ष आयस्को तुळशी. आता तुगल उडगास काढता असेल ती तितली बी तरी आईल नव्हे तू. राबली ऐकती अगो बैसको तुळशी. सुरेखोन्ने तू येऊन मस्त वेळ दल दिसता नव्हे. मी गेली मीत वेळ दल की हाव चरड नित्कोरन येऊ का आसिले. आजी चरडप्पೈ ಮಾಮಲ್ ಗಚ್ಚಿ ಪುರ ಕಂಚಿಕೆ ಹೊರಡಿಕೆ ಚಮಕಲಿಂದ್ಕೆ ತಶಿದಾವನು ಅಂಗಡಿ ಬಂದ್ ಕೆಲ್ಲ काही भाई वेरे रजकी कसंकी तशिदावनु हन्नी घरांतू असिलिंत नवे. चरडाचिके पळोंगे ती म्हण सांगूनु चरड नित्कोरंग घेऊन आईल्या हाव वेळ दल की ना गो काही वेळ जायनी. आम्ही कसं नाही कंच्या आपिसा वच्चसवे. आम्ही अशी बैसून पट्टंग मरचक नवे. वेळ काय दायनी अबा. आणि जेवणा कसं केलेलं आजी. आज वे बिनसा उपकरेनी टोमॅटो सार केलेले आणि कसं करची नित्याची. आमगे ते गोसाळे आंबाटनी सन्ना पोळ. तू कसं केल गो गायना. हा वे सकाळी फलाव केलेले दनपराके तेंची अस हन्नी बॉक्साक तेंची वेल्लिंती चरडुवई तेंची वेल्लिंती माकेकलेक नवे तेंची असिले खाऊन बसली हाव. आता रात्री तांक 3 जण कसं नाही करता नवे हाडून खात्तलिंती. आम्ही 3 जण खैंदवो भोवून येऊया मो. कसं म्हणतो तू तशी येताना खैंदवो हॉटलांत खाऊन येऊया मो. हा तू संगील आयडिया भारी लायक असं गायना. होई आम्ही 3 जण अशी अप्रूपक मेळचे नवे. आम्ही एक राऊंड भोवून येऊया. तू कुठंच वे थंय एकडेन तू सेल असकेंगो लायक लाय कपडा इलिंके घेऊया वे वचूनो. कपडवे माक्कंचे घेऊचे ना गो दलरी अशी एक राऊंड भोवून येऊया. तू कसं नाही घेऊचेस वे. मक्का कपड घेऊचे कसं नाही आयडी नासिल गो. पैरी पेपर ऑटो एक पॉम्पलेट पळले कपडा सेल अस म्हणून ಕೂಡ್ಲೆ ಮಿಗೆಲ್ ಬುದ್ಧಿ ಚುರುಕದಲ್ಲೇ ಹಂಕ ಮಳ್ಳ ಹಾವೆ ಇತೆ ಮಿಗೆಲ್ ಪಚ್ಚಲ್ ಪುತ್ತಲ್ ಹೊರಡಿಕಸ್ ನವೆ ಹಾವೇಕ 10,000 ಕಪ್ಪಡ್ ಗೆತ್ತ ತುಮಿ ದುಡ್ಡು ದಿವ್ ಕಮ್ಮು ಮಳೆ ತಕ್ಕ ಹನ್ನಿ कसंगो पच्चल पुत्तल ಹೊರಡಿಕೆ ಕತ್ತು 10,000 ಕಪ್ಪಡ್ ಗೆಚ್ವೆ ಕಪ್ಪಡ ನಕ್ಕ ಕಸನೆ ನಕ್ಕ ತೈ गोड्रेजंती एक राशी कपडा असत नवे तन तुले खंचे नास मळ्ळिंती मक्क कोपैले कसं म्हणतात तुम्ही मिगेले पच्चल पुत्तल ಹೊರಡಿಕ हाव बहिणी दावनो कसं एक सिंपल कपड नेश्वे मळ्ळे तक्का हन्नी नाही गो तू तगर बहिणी म्हणू तू काही कलश कन्नडी दొरचस्वे ना एदर काणसून घेऊच्या क्राफ्टचस्वे मन कळचस्वे तुम्ही तंगले कडेची सुमार जन असती तू एक मुल्लन बशी नवे तू कसले तितले कपड मळ्ळिंती हाव सोडतुवे. होई होई बाईल मनुष्यन कपड घेत मळकुडले बमणाक एक नमने संकट सूर दत्ता कसले का तितलंच नवे इतलंच नवे म्हणून. होई गो गोड्रेजन बोनो कपड सती त्याला नेशा मात्र एक कपड मेळनती कंचे कपड काढलिवे त्या दिस नसला हे दिवस नसला अशी पुरे येत गो मगर कंचे सिलेक्शन दायना तका छावे एक ಹೊರಡಿ ಕ ಮುಂಜಿ म्हणताना एक कपड घेऊच गो त्यापर हंक कळतवे आमगेल कष्ट. तका तू तुम्ही कसं कर का म्हणलेकला सुरेखोन्ने. आणि कसं नाही कपड घेऊ का म्हणलेकला आम्ही 3 जण ಒಟ್ಟು वचागो आमके कपड घेऊचे इंटरेस्ट नसलरी होडना ते पळेल मगिरी कंचे पुणी एक चंद दिसता घेऊया आम्ही. माक्क खंचे कपड नक्का बा हाव कपड नेसची बारी उणे मक्क ते कपड नेसून घरा काम करू दायना मक्क हेंची ड्रेस समस मक्क नक्का बा हाव दायदला तुमगे लोटेत्ता. नाही गो हावे काही नित्य कपड नेस्तवे हाव घालची बरी असले ड्रेस दलरी कपड मळकुडले आमको बाईल मेन्शंक एक नमने मोग उठून येत नाही गो ते कपडा वैरी पळेल कपड घेऊ का म्हण दिसते नाही गो असं गो मेळलेले चान्स दाय की नक की कपड घेऊया पक्कने कंचे फंक्शन आयले रे नेशा दत्त नाही गो. तशी नाही गायन होणे मिगे लगी तितले क ದುಡ್ಡು नामू पळ तुळसी बाईल मेन्शन हत्तंतु ದುಡ್ಡು नामून सांगून घेऊ का म्हण आश असल्यापर बंदुकोन बशीनी ದುಡ್ಡು ಒಟ್ಟು ಖರ್ಚೇಕ ಟೆಕ್ನಿಕ್ ते टेक्निक शिकलारच पळे तुम्ही सन्ना पुट्टा कसं नाही घेऊयात गो प्रति एकक बमनल हातू रक्का मुन्ना. होई सुरेखोनन सांगिले करेक्ट ते टेक्निक तू शिक्का गो हा तुक सांगते पळे. हाय इतवेल तुम्ही आमगेले पट्टांग ऐकलिंत नवे सुरेखोन्नेनी गायन होनी कसंकीची एक नवे टेक्निक मग शिकवून देतात के तुमका हे ऐकू का म्हणून इंटरेस्ट असवे तुम्ही अनेक व्हिडिओ येऊचे ते रक्का दत्ता इथे तशींची चंद कोरनो कमेंट्स गलाती आणि लाईक शेअर सबस्क्राईब कोरनो आमक सपोर्ट करत इथे अनेक व्हिडिओ अंत मी तुमको मेळटती. धन्यवाद.